आहे. वन फॉर द ओवरचा इशारा दिला जातोय. यावेळी दिशा भरकटलेल्या पंचांचं वाढचं शरत आहे. अवांतर धावेने अकाउंट ओपन होत आहे. ते शेल्के ब्रदर्स पोगो आहे संघाचा. वैभव माली फ्रंटलाइन गोलंदाज आपण बघतोय. मानकुली संघाकडून पहिले षटक चालतोय. येलो मात्र समोर खेळण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये स्वतः गोलंदाज चेंडू खाली कॉटन बॉलच्या रूपाने पहिल्या विकेटचं पतन. पहिला फलंदाज अविनाश शेल्के बॅक टू पॅवे लाईन. पहिला फलंदाज अविनाश शेल्के हा बाद झालेला आहे. अविनाश शेल्के निराश असेल कारण कुठल्या धावाचं योगदान न देता तो बाद होऊन पॅवलमध्ये परतलेला आहे. गेल्या वर्षी याच चषकामध्ये अविनाश शेल्के याची कामगिरी चांगली पाहायला मिळाली होती. मात्र यंदाच्या वर्षी अविनाश शेल्के कुठल्याही धावाचं योगदान देता पहिल्याच सामन्यामध्ये शून्यावर बाद होऊन पॅवलमध्ये परतलेला आहे. नवीन फलंदाज मनोज. एक बाद एक अशी थोडीशी नाजूक स्थिती आपण बघतो. पहिल्या षटकामध्ये शेल्के ब्रदर्स पोगो आहे संघाची. पहिले षटक मार्गस्थ आहे. वैभव माली पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग ट्रॅकवर सज्ज होतोय. यावेळी फ्लिकचा फटका आपल्याला पाहायला मिळतोय. स्कोर विकेट एक धाव पूर्ण. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव तिथे पूर्ण केली जाईल. नॉर्थ इंडला कुठलाही शतरक्षक तिथे नव्हता आणि त्याचा फायदा मिळतोय फलंदाजी करणाऱ्या संघाला. जिथे खरं तर एक धाव होते तिथे दोन धाव पूर्ण करतात. या दोन धावने शेल्के ब्रदर्स पोगाव संघाची धावसंख्या 3. पुढील सामना आपण पाहणार टेम्पल विपक्ष सागाव या दोन संघामध्ये. यावेळी अतिशय सुरेख फाटका. चेंडू निघून जाईल स्क्वेअर लेगच्या वरून सीमापार षटकार. या इनिंग मधील पहिला षटकार मनोज याच्या बॅट मधून आपण पाहतोय. षटकाराने धावसंख्या येतोय आकार. धावसंख्या 6 ने वाढून होते ते आपल्याकडे 9 धावा. अविनाश शेल्के बाद झाल्यानंतर पूर्णपणे मदार आता मनोज आणि विश्वास या जोडीवर असणार आहे आणि या जोडीवर खूप विश्वासही असणार आहे. यावेळी एक धावा फलंदाज पूर्ण करतायत. पंचांचं वाढचं शर्त आहे. अव्वांत धाव वाढच्या रूपाने धावसंख्या वाढते. यावेळी मात्र दिशा भरकडल्या पंचांचं वाढचं शर्यत आहे. धावसंख्या सिंगल वाढते. यावेळी फलंदाज पूर्णपणे बीट होतोय. चांगली वापसी करताना वाईट चेंडू नंतर गोलंदाज वैभव माली. तर षटकाची समाप्तीचा इशारा होतोय. पहिल्या षटकाची समाप्ती. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या बारा धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक बाद 12 अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजीमध्ये परिवर्तन. गोलंदाजी मार्गावर मानकुले संघाकडून दुसरा गोलंदाज सज्ज होतोय ऋषी. मात्र दिशान चेंडूने सुरुवात केलेली आहे. व्हाईटने संघाची धावसंख्या वाढून झालेली आहे. ती धावसंख्या 13 धावा. यावेळी फ्लिक केलेल्या चेंडूला चेंडू निघून जाईल मिड विकेटच्या वरून सीमा पार षटकार. अफलातून शॉट. धावसंख्या 6 ने वाढते.
धावसंख्या 19 यावेळी मात्र फलंदाज बाद त्रिफला चिच्च्या रूपाने दुसरा फलंदाज बाद होता है सेल्के ब्रदर्स पोगा या संघाचा। पूर्णपणे एष्ट्या खुल्या सोडून खेळण्याचा प्रयत्न होता है आणि परिणाम स्वरूप बोलच्या रूपाने फलंदाज बाद झालेले। नवीन फलंदाज आकाश जातोय। आज सारंगो संघाकडून आकाश याची झकास कामगिरी आपल्याला पाहायला मिळते। पाहूया पुगो संघाकडून हा आकाश कशा प्रकारे कामगिरी करेल। सागव संघाचा संघ नाही आणि टेंभोळी संघाचा संघ नाही। आपण टॉस साठी आमच्या व्हीआयपी डाय समोर यायचं आहे। पुढील सामना टेंभोळी विपक्ष सागव डोंबिवली या दोन संघांमध्ये पाहायला मिळेल। यावेळी सुरेख चेंडू एक हाफिले तिथे केला गेलेला आहे मात्र पंच संमत नाहीत। विनीत माळे याच्या चेहऱ्यावर स्मित असे पाहायला मिळतं। यष्टिरक्षकाच्या भूमिकेमध्ये विनीत माळे आपण पाहतोय। ऋषी गोलंदाजच्या मार्गावर पुन्हा एकदा पाहायला मिळतोय। यावेळी अंधाधुंद फटका खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फलंदाज पूर्णपणे बेट होतोय। धावसंख्या अजूनही स्थिर आहे आपल्याकडे 19 धावा। ऋषी सामना करेल फलंदाज पुन्हा एकदा आकाश। यावेळी पुन्हा एकदा फलंदाज बेट झालेले आहे। बॅक टू बॅक तीन चेंडू बीट होताना आपण पाहतोय फलंदाज आकाश याला। आणि गेल्या टुर्नामेंट मध्ये निर्दोष षटक हाताळण्याचा कामगिरी या ऋषी या गोलंदाजाने केली होती। तोच ऋषी सध्या गोलंदाजाच्या मार्गावर आपण पाहतोय। यावेळी सुरेख चेंडू अतिशय सुरेख चेंडू वाईड वाईडकर चेंडू। तर अशा प्रकारे या षटकाची समाप्ती झालेली आहे। षटकानंतर काय वापसी केलेली आहे गोलंदाज ऋषी याने। तर दोन षटकाची समाप्ती झालेली आहे आणि दोन षटकाची समाप्तीनंतर सेल्के ब्रदर्स पोगाव संघाची धावसंख्या धावप्रकार 19 सागर डोंबिवली संघाचा संघ नाही। आपण टॉससाठी रिपोर्ट करायचा आहे। सागर डोंबिवली विपक्ष टेंभोळी या दोन संघांमधील पुढील सामना आपल्याला पाहायला मिळेल। आणि त्यानंतर चौधरपाडा विपक्ष भाटले या दोन संघांमधील सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे। चौधरपाडा संघाचा संघ नाही आपण त्वरित संपर्क साधायचा आहे। यावेळी चेंडूला स्क्वेअर लेग रिजन मध्ये टोलवले। एक धाव कंप्लीट दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव तिथे कंप्लीट केली जाते। चांगली रनिंग भेटून तो विकेट चांगली कॉलिंग आपल्याला पाहायला मिळते दोन्ही फलंदाजांमध्ये। या दोन धावीने सेल्के ब्रदर्स पोगाव संघाची धावसंख्या ओढून दिली। ती धावपैकी 21 धाव 21 तिसरं षटक मार्गस्थ आहे। तिसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्गवर गोलंदाज जा विनीत माळी येतोय। यावेळी पंचांचं वाटचा षट येतोय। अवांतर धाव अवांतर धावने संघाची धावसंख्या सिंगल निवडते 22 वर पोहोचते। पहिलं षटक वैभव माळी याने हाताळलं होतं। दुसरं षटक ऋषी याने हाताळलं होतं आणि तिसरं षटक आणण्यासाठी विनीत माळी गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतोय। विनीत सामना करेल फलंदाज विश्वास। यावेळी सुरेख चेंडू अतिशय वेगवान भन्नाट वेगाने चेंडू हाताळताना गोलंदाज विनीत माळी आणि विनीत माळीचं वेच वैशिष्ट्य राहिलेलं आहे। यावेळी फटका केलेला आहे उंच उंच लांब नाही विनीत माळीचा प्रयत्न चांगला मात्र झेलला कॅरी करू शकला नाही आणि तोपर्यंत फलंदाज दोन धावे ते पूर्ण करतात। या दोन धावीने सेल्के ब्रदर्स पोगाव संघाची धावसंख्या वाढते 24 धावा। आपण पाहत आहात जाहीर क्रिकेट संघ राजनोल आयोजित युवा चषक 2022 आणि स्पर्धा आपल्यापर्यंत घेऊन आलेले आहेत टायगर त्यानंतर परेश आणि दीपक त्रिमूर्ती आणि संपूर्ण जाहीर क्रिकेट संघ राजनोल यांच्या माध्यमातून पावसल क्रिकेट स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते। यावेळी फुलटाच चेंडू आणि फुलटाच चेंडूचा खरपूस समाचार
चेंडू सीमा पार षटकार, धावसंख्या सहा ने वाढते, धावसंख्या सहा ने वाढून होते ती धावपळीवर 30 धावा 3-0। फुलटा चेंडूचा चांगला समाचार आपल्याला पाहायला मिळाला होता फलंदाज विश्वासाच्या बॅट मधून। यावेळी फोर्स करण्याचा प्रयत्न चेंडू जातोय पॉइंट रिझन मध्ये, एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय, दुसरी रन ही तिथे कंप्लीट केली जाते, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि तिसरी धाव तिथे पूर्ण पाहूया। 3 धाव पूर्ण केलेले आहेत ह्या 3 धावीने सिल्के ब्रदर्स पोगो संघाची धावसंख्या धावपळीवर झलकेल केलेली ती 33 धावा। यावेळी चेंडूला फोर्स केलेला चेंडू हवेमध्ये, जोपर्यंत चेंडू अडून फेकी केला जातोय तोपर्यंत 2 धाव फलंदाज कंप्लीट करतायत। 2 धावीने संघाची धावसंख्या वाढून झालेली ती धावपळीवर 35 धावा 35। तर टॉस साठी दोन्ही संघाचे संघ नाही का षटकाची समाप्ती झालेली आहे, 3 षटकाची समाप्ती, 3 षटकांची समाप्ती नंतर धावसंख्या झालेली ते 35 धावा। टेंबवली आणि सागाव डोंबिवली या 2 संघांमधील पुढील सामना आपल्याला पाहायला मिळाला, या 2 संघांमध्ये टॉस केला जातोय। द्वारकानाथ म्हात्रे यांना विनंती असेल की आपण आपल्या सुभासते दोन्ही संघामध्ये नाणेफेक करायची आहे, पुढील लढत टेंबवली विपक्ष सागाव डोंबिवली या 2 संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल। सर्वप्रथम सागाव डोंबिवली संघाचं भिवंडी नगरीमध्ये हार्दिक स्वागत आहे। तर टॉस झालेला आहे, पाहूया टॉस टेंबवली संघाने जिंकलेला आहे, टेंबवली संघाचा काय निर्णय येतोय। प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे टेंबवली या संघाने, सागाव डोंबिवली विपक्ष टेंबवली नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळणार आणि त्यानंतर जयब्रह्मदेव फाटाले भिवंडे समूहाच्या अध्यक्ष चषकाचा विजेता संघ विपक्ष सौदरपाडा। मोहित गोलंदाजी मार करलेला आहे पण मात्र मोहिताची सुरुवात वाईट आपल्याला पाहायला मिळते, वाईटच्या रूपाने अव्वांतर धाव धावलगामध्ये ऍड केली गेलेली आहे 36 धावा। एक धाव फलंदाज कंप्लीट करत आहेत, धावसंख्या सिंगलने वाढते 37 वर पोहोचते, शेवटचं षटक मार्गस्थ आहे। आपण जो सामना पाहतोय शेल्के ब्रदर्स पोगव विरुद्ध चौथावीरा मानकुल या 2 संघांमध्ये, शेवटचे षटक घेऊन आलेले आहे गोलंदाज मोहित, सामना करेल फलंदाज आकाश। फाईन खेळलेला आहे फाईन लेग रिझन मध्ये, क्षेत्ररक्षक तिथे नाही, डीप मधून क्षेत्ररक्षक लॉंग लेगचा जोपर्यंत चेंडूवर डीप फाईन लेगला चेंडू फील करून फेके करेल तोपर्यंत 2 धाव फलंदाज पूर्ण करतील आणि 2 धावीने पोगो संघाची धावसंख्या पोहोचते 39 वर 39। चौथ्यावर मानकुली विपक्ष शेल्के ब्रदर्स पोगाव या 2 संघांमधील युवा नेता चषक 2022 मधील हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय पहिल्या फेरीमधील। यावेळी चेंडूला फोर्स केलेला आहे, गॅप मधून चेंडू जातोय मेडिकल मधून सीमा पार चौकार, सुरेख फटका आपण बघ फलंदाजाच्या बॅट मधून, धावसंख्या 4 ने वाढून होते धावपळीवर 43 धावा 43। अजून या षटकामधील शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत, आकाशाचा झकाश फटका पाहायला मिळाला कारण गॅप हेडलं होतं, दोन्ही क्षेत्ररक्षक फक्त प्रेक्षक बनून राहिले होते। यायला मात्र रचनात्मक फटका पाहायला मिळतोय लॉंग लेग रिझन मधून सीमा पार हा चौकार, बॅक टू बॅक 2 चौकार आकाशाच्या बॅट मधून पाहायला मिळालेले आहेत, धावसंख्या 4 ने वाढून झालेली ती धावपळीवर 47 धावा 47। अतिशय आगल्या वेगळ्या अंदाजाने फटका केलेला होता आकाशाने,
शेवटचं षटक मार्गस्थ आहे मोहित, शेवटचं षटक आता आणि शेवटच्या षटकामधील 2-0 वर बॅक टू बॅक दोन चौकार पेश केलेले आता आकाश या फलंदाजाने. आकाश सुरुवातीला चाचपडत खेळताना पाहायला मिळाला होता, सलग 4 चेंडू त्याने डॉट केले होते, त्यानंतर मात्र चांगली फलंदाजी करताना यावेळी चेंडूला फोर्स केलेले आहे, एलिव्हेशन नाही, स्क्वेअर लेग रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो या आणि तोपर्यंत दोन धाव फलंदाज पूर्ण करतात. तिसरी धावेसाठी प्रयत्न होता मात्र आकाशाने तिसरी धाव घेण्यासाठी नकार दिलेला आहे. या दोन धावेने सेल्के ब्रदर्स पोगाव संघाची धावसंख्या वाढते 49. शेवटचं षटक आणि शेवटच्या षटकामधील शेवटचा चेंडू लास्ट ओव्हरना लास्ट बॉल, याला अप्परकट खेळण्याचा प्रयत्न होता, इष्टरक्षक वैभव चेंडूपर्यंत पोहोचला होता मात्र झेल कॅरी करू शकला नाही आणि शेवटचे चेंडूवर दोन धावा. तर अशा प्रकारे 51 धावा एक सन्मानजनक टोटल म्हणता येईल 4 षटकामध्ये उभारलेले शेल्के ब्रदर्स पोगा या संघाने आणि 52 धावांचं लक्ष ठेवलेलं आहे त्या चौथ्यावर मानकुले या संघासमोर. तर 52 धावांचं लक्ष आहे चौथ्यावर मानकुले या संघासमोर आणि 52 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग कशाप्रकारे होईल हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी समालोचन कक्षामध्ये सज्ज होतील माझे सहकार समालोचक पॉवरफुल कॉमेंटेटर सुनील पवार सर.
नक्कीच मागच्याच आठवड्यात जी स्पर्धा पार पडली होती स्वर्गीय कुशांत स्मृतिचषक 20-22 आणि त्या स्पर्धेतला बेस्ट फलंदाज होता आणि इथं मात्र पहिल्या चेंडूवर मात्र प्ले डाऊन होतोय आणि धक्का बसलाय मानकुली संघाला. तर क्रमांक 3 वर नवीन फलंदाज शिवम, ज्याच्या नावाने स्पर्धा आपण पाहतोय, युवा नेता आदरणीय किरण विनोद ठाकरे, एक डॅशिंग नेतृत्व पाहतोय आपण आणि त्याच्याच नावाने स्पर्धा पाहतोय. सकाळी 3 शुभ असते पहिला आपण उद्घाटन सोहळा पार पडला आणि अपेक्षा असेल की बक्षीस समरासाठी थोड्याच वेळात त्यांचं सुद्धा परत आगमन होईल. तर एक खराब सुरुवात पाहतोय आपण मानकुली संघाची. चांगला बाउन्सर, हा चांगला बाउन्सर होता आणि जी तिकट बाउन्सर म्हणता येईल, कुठल्या प्रकारे उत्तर नव्हतं. शॉर्ट पॉईंटकडे चेंडू गेला होता तोपर्यंत मात्र संधी होती एक सिंगल, इथे मात्र कंप्लीट करताना खातं उघडलं गेलं. आता मात्र मानकुली संघाचं या एका धावीने एक बाद एक अशी नाजूक स्थिती आहे. 52 धावांचं टार्गेट आहे. धुमाळ सर पहिला पण सकाळपासून अक्षरशः या खेळपट्टीवर धावाचा पाऊस पडत होता, षटकाराचा पाऊस पडत होता. पण या सामन्यात मानकुली संघाची बॉलिंग अटॅक चांगलं आहे, आता बॅटिंग करताना रोखताना पोगाव संघाची गोलंदाजसुद्धा चांगली कामगिरी करताना. यावेळेस पात्र हा फटका पाहतोय आपण, नियंत्रण होतं फटक्यामध्ये, फक्त आणि फक्त एक सिंगल इथे मात्र कंप्लीट करेल. चांगला थ्रो, चांगला बॅकअप पाहायला मिळाला विकेट किपरच्या माध्यमातून. परत एक सिंगल, धावसंख्येत बदल होतोय, धावसंख्या 2. इथे मात्र निश्चित सामना एक चांगल्या स्थितीकडे जाताना पाहतोय आपण, कमी धावसंख्येवर रोखताना. ओ वेगवान चेंडू अविनाश यांचा, घातक बॉलिंग करताना पाहतोय आपण, कारण की अशीच बॉलिंग करावी लागेल पोगाव संघाला जर सामना जिंकायचा असेल. कारण की 52 टार्गेट आहे, त्यामधून जर पहिल्या आतापर्यंत 2 धावा धावपलकावर आहे, अजून 50 धावाची आवश्यकता आहे. पण ज्या प्रकारे पहिल्या षटकामध्ये तिकट मारा करतोय अविनाश, बॅटिंगमध्ये फ्लॉप गेला होता हा फलंदाज, पण इथे मात्र बॉलिंग चांगली करताना. रेट्यामोर द विकेट, पुढचा चेंडू यावर पात्र स्ट्रेट फटका आहे, चांगला आहे. मिड ऑफ आणि मिड ऑनमधून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, तोपर्यंत मात्र संधी होती अतिशय वेगात. या 2 रन्स इथे मात्र कंप्लीट करताना पाहतोय फलंदाज, इथे मात्र शिव माळे याला धावसंख्येत बदल. व्यक्तिगत 3 चेंडूचा सामना केल्याने 3 या धावसंख्येवर बॅटिंग करताना आणि संघात धावसंख्या जर पहिले आपण 1-4. अविनाश सज्ज होताना, यानंतर सागाव डोंबिवली विपक्ष टेंबिवली फाईट निश्चित धुमाळ सर पाहायला मिळेल, कारण की डोंबिवली विभागातला एक बलाढ्य संघ म्हणून सागाव संघाची ओळख आहे. आणि या टेंबिवली गाव जर म्हटलं तर प्रत्येक क्रिकेट रसिकाच्या मनामध्ये स्थान निर्माण केलेला संघ आहे. ओ चांगला चेंडू होता, खोदून काढलाय, परफेक्ट टायमिंग नव्हती, पश्चात्मक पदिना फटका होता. फक्त आणि फक्त एक सिंगल, चांगल्या षटकाने इथे मात्र समाप्ती करतोय गोलंदाज अविनाश, जेवढं कौतुक करावं तेवढं चांगलं. आणि अल्पेश दादा मला वाटतं की आजच्या दिवसातला सर्वात चांगला षटक असेल अशी माहिती देताना आमचे A1 क्वालिटीचे नंबर 1 गुणलेखक एकच दादा, पण आता अल्पेश दादा हमें फुर्सत नाही आहे. जब भी निकलते तो छा जाते, अंदाज अपना अपना. आयुष्यामध्ये धुमाळ सर मी एकच सांगतो, तुम्ही एवढं महान कार्य करा की तुम्हाला लोकांनी हवेत हात झेपावत अभिनंदन केलं पाहिजेत. तुमच्या माघारी कोणी पण गोष्टी करू शकतो, पण समोर गोष्टी करण्याची हिंमत कोणामध्ये नसावी. आणि सातत्याने मी हेच नेहमी सांगतो, तुम्ही किती प्रगती करा पण तुमचे जे दोन्ही पाय आहेत ते हवेतच ठेवू नका, जमिनीवर ठेवा, कारण की तुम्हाला जमिनीवरून चालावं लागते. तर गोलंदाजीमध्ये परिवर्तन पाहतोय आपण, दुसरा गोलंदाज इथे मात्र मारा करण्यासाठी. असे कित्येक खेळाडू आहे, त्याचं उतरणं देता येईल, कित्येक व्यक्तिमत्व आहे. ओ यावेळेस मात्र हा चेंडू चांगला होता, पाहतोय आपण चेंडू मात्र मी डाऊनला जातोय अतिशय वेगात. दुसरी धाव फक्त म्हणजे फक्त 2 धावा कंप्लीट होते, या 2 धावीने संघात धावसंख्या पुढे सरते. आता मात्र पाहतोय आपण 1-7, 52 धावांचं टार्गेट आहे, पण काय झकास कामगिरी इथं आतापर्यंत पाहतोय आपण पोगाव संघाच्या माध्यमातून बॉलिंग करताना. पोगाव जर म्हटलं तर धुमाळ सरांचं एकच, पोगाव की बच्ची मॅगी का ना भूल जाए, लेकिन सागर की बॅटिंग देखना ना भूले. हा चेंडू चांगला आहे, चांगला चेंडू आहे, बीट झालाय पण तरी पण विकेट किपरला गॅदर करताना नाही. चांगला चेंडू होता, अप्रतिम चेंडू, अँगल म्हणून चेंडू थोडासा बाहेर निघणारा होता.
धावसंख्येत बदल, धावसंख्या 8, दुसरे षटक प्रगती पथावर आहे आणि आता मात्र संघर्ष करताना मानकुली संघाचे फलंदाज यासपात्र। हा फटका चांगला आहे पण प्लेस पिन ठीक नाहीये, बॅकवर्ड स्कोरले क्षेत्राकडे चेंडू डीप मध्ये टावर होतोय, चांगला थ्रो धोकादायक ठरू शकते पण अनुमान चुकीचा, गॅदर करू शकला नाही विकेट कीपर आणि त्या दरम्यान 2 रन सितमत्त कंप्लीट। 4 षटकाच्या सामन्यामध्ये पॉवर प्ले नसल्यामुळे आपल्याला क्षेत्ररक्षण व्यूची रत्ना जी आहे ती व्यवस्थित सांगता येत नाही आणि क्रिकेटच्या मैदानात तुम्हाला काय पाहिजे असं समर्थन करताना बॅकवर्ड पॉईंट, कव्हर पॉईंट, एक्स्ट्रा कव्हर, सज्ज होताना गोलंदाज। यावर पुलचा फटका चांगला आहे, आत्मविश्वास वाढवणारा हा आलाय मुकेश शेखरी षटकार। तुमच्या जवळ जर टार्गेट कमी आहे, तुम्ही चांगली बॅटिंग करू शकत नाही, एखादा आकुट पॅच चेंडू जर भेटला तेव्हा मात्र तुम्ही त्याचं संधीचं सोनं करून घेता। बघितलं आकुट पॅच चेंडू तर बॅकफुटवर गेला आणि एक अप्रतिम हा षटकार वसूल गेलाय षटकाराने। आता मात्र धावसंख्या चालक थोडा उंच वाढलेला आहे, धावसंख्या पाहतोय धावपळ करू इथे मात्र 16। अजून एक फटका हवेत आहे, फटका फटला काय पाहायचंय, बॅकवर्ड स्कोर लेग कडे अप्रतिम जाईल आणि फलंदाज या चेंडू मात्र फेल। आयुष्यामध्ये म्हणते क्रिकेटच्या मैदानामध्ये म्हणतात छोटी गेंद खोटी गेंद, मी तर म्हणतो की छोटी गेंद कभी बडी टीम के लिए बहुत बडी हो जाती है। बघितलं आपण लहान चेंडू होता, मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये परफेक्ट टायमिंग करताला नाही आणि खूप चांगली वेळ होती, खूप वेळ होती तो झेल कनेक्ट करण्यासाठी, चांगलं झेल टिपल्या गेलं आणि ज्या विकेटची आवश्यकता ब्रेक थ्रू परत मिळून दिले दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाज अल्पेश यांनी। धावसंख्या धावफलकावर 16 आहे, अजून टार्गेट मोठं आहे। अविनाश यांचा पहिले षटक खूप चांगला होतं, त्यानंतर मात्र षटकामध्ये धावा आल्या ते जास्त, वापशी करताना 14 हिरवा स्पोर्ट मानकोली संघ। मानकोली जर म्हटलं तर मग पावसाळी स्पर्धा असो की मात्र टेनिस क्रिकेट ग्रामीण असो की मग ओपन क्रिकेटमध्ये सुद्धा या गावातले खेळाडू खूप उच्च कोटीचे खेळाडू आहेत। सर्वात मोठा ऑलराऊंडर जर म्हटलं तकदीर, नो डाऊट ग्रेट खेळाडू आहे, ग्रेट खेळाडू उरती आहे। डावखुरा फलंदाज आता मात्र सजतोय खेळण्यासाठी वैभव माळी, तारणार खेळाडू मानकोळी संघात। आपण पहिले चेंडूवर बीट झालंय, जी चर्चा होती की वैभव माळी यांच्यावर आता मात्र जबाबदारी असेल कारण की सलामीचा फलंदाज विनीत माळी याला मात्र भोपळा फोडता आला नाही, त्यानं मात्र एक थोडासा संघर्ष, एक चांगली पार्टनरशिप पाहायला मिळाली। इथून मात्र तुम्हाला पार्टनरशिप नव्हे तर चांगली आक्रमक पार्टनरशिप करावी लागेल ग्रामीण टेनिस क्रिकेट। लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून पाहतोय आपण तेजस आणि साहिल यांच्या माध्यमातून। धावसंख्या जर पहिले आपण धावफल करू तर मात्र 16 आहे, अजून सामना जिंकण्यासाठी 12 चेंडूमध्ये 36, म्हणजे जी सरासरी धुमाळ सर कमी होती ती सरासरी आता मात्र तब्बल 18 या धावसंख्येवर जाऊन पोहोचली आहे। गोलंदाजाचं नाव सांगायचंय आकाश, बॅटिंग चांगली केली नव्हती पण नंतर पहिले 4 चेंडू खेळल्यानंतर मात्र नंतर चांगली बॅटिंग केली तोच आकाश होतोय। सलग 4 चेंडू निर्धाव घेते, त्यानंतर मात्र संघासाठी चांगली बॅटिंग केली होती तो आकाश येतोय। मूर्ती लहान पण कीर्ती महान। आणि पोगाव जर म्हटलं तर तुषार ग्रेट ग्रेट क्रिकेटर तुषार शेळके, गोलंदाज सज्ज होताना आकाश राईट अमोर द विकेट। ओ चांगला चेंडू होता अप्रतिम आणि अशी गोलंदाज तुम्हाला कवी लागते। आणि धुमाळ सर आंतरराष्ट्रीय क्रिकेट जर उल्लेख केला पण ग्लेन मॅगने एकच म्हणणं होतं की तुम्हाला वेग किती याला महत्त्व नाही, तुमची लाईन लेन कुठे या कुठलं तुम्ही प्राधान्य द्या। 2003 वर्ल्ड कप आठवतोय सचिन तेंडुलकरला ज्या प्रकारे त्यांनी जाळा रचून बाद केलं होतं आणि अशीच गोलंदाजी तुम्हाला करावी लागेल। परत एक चांगला चेंडू पण स्वेअर लाईन टप्पापल्यांदा थोडासा चेंडू बाहेर वळतोय, दीपक यांची दुनिया समांतर शेत। आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये एक व्यक्ती होऊन गेला तर ती व्यक्ती पुन्हा परत मिळत नाही आहे, भारतरत्न सचिन तेंडुलकर सर झालं, ग्लेन मॅग्रा ऑस्ट्रेलियासाठी, असे कित्येक महान उदाहरणं देता येईल, शेन वॉर्न। हो चांगला चेंडू होता, मोठी कट घेऊन चेंडू मात्र फ्लॅश स्लिप मार्गे थर्डमॅन क्षेत्राकडे निघून गेलाय, तोपर्यंत मात्र संधी होती सहज स्ट्राईक रोटेट करण्यासाठी एक सिंगल। या एका धावीने संघात धावसंख्या पुढे सरकते ती 18।
फुल एन्जॉय करताना आमच्यासोबत एकच वादा असा मोहन दादा होता, पण एकच वादा असे दोन दादा झालेत, अल्पित दादा वैभव माळी, मोठी जबाबदारी घेऊन बॅटिंग करावी लागेल. यानंतर आजच्या दिवसातला सर्वात चांगला सामना टेंबोली पक्ष सागाव डोंबिवली. ओहो, हा फटका चांगला आहे, पण फटका फटला काय पाहायचंय. मला वाटते हाताला चटके देऊन चेंडू मात्र शिमिरीशीच्या बाहेर गेलाय हा षटकार. एका क्षणी धुमासर असं वाटलंय की क्षेत्रक्षकाला आगीचा गोळ आहे, हाताला चटके देऊन चेंडू फरार आणि आलाय हा षटकार. हा महागडा ठरू शकतोय. इथून मात्र वैभव माळी याला जीवनदान देणं म्हणजे संघासाठी नुकसानकारक ठरतोय. आणि धुमासरीच्या बाबतीत जर म्हटलं मोका भी दिया और छक्का भी दिया, प्रत्येक समालोचकाचं समालोचन करण्याची पद्धत वेगळी असते. सज्ज होताना इथे मात्र षटकांनी धावसंख्येत भर पडते, धावसंख्या पुढे सरकते ती 24. अजून सामना जिंकण्यासाठी 28 धावीची आवश्यकता आहे. प्रत्येक चेंडूची माहिती देताना अल्पेश दादा, ये तो पूरे ऑल इंडिया में छाने वाले है. सज्ज होताना गोलंदाज आकाश. ओ हो, परत उंचसा फटका ऑफ व्हायलातून A1 क्वालिटीचा ब्रँडेड आलाय हा षटकार. ज्या प्रकारे मिड विकेटवर जीवनदान दिलं होतं क्षेत्रक्षकांनी, त्या जखमेवर मात्र मीठ लावण्याचं काम करतो इथं मात्र फलंदाज वैभव माळी. सिटी क्रिकेट जर विचार केला आपण, निश्चित जय मसोबा पिंपला संघाच्या माध्यमातून हा खेळाडू आपण सिटी क्रिकेटमध्ये खेळताना पाहणार आहोत. ओ हा चेंडू मात्र वाईड यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि चांगला वाईड यॉर्कर हो चेंडू होता. आणि या चेंडूचा सातत्याने धुमाल सर वापर होतोय आता T20 खास करून आंतरराष्ट्रीय क्रिकेट जर विचार केला आपण. छान वापशी करताना आता मात्र 7 चेंडूमध्ये अजून सामना जिंकण्यासाठी 22 हा चेंडू निर्णायक असेल दोन्ही संघासाठी. जरी मात्र विकेट प्राप्त केला तर पोगाव संघ पलटून वार करेल. या चेंडू मात्र एखादा षटकार आला, एकच चेंडूचा खेळ बाकी आहे. पंचाकडून चुका होईल पण अल्पेश दादाकडून चुका नाही होणार, हे लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून मी उल्लेख करतोय. सज्ज होताना गोलंदाज याच पात्र, हा फटका चांगला आहे खाली क्षेत्रामध्ये, इशारा कळेल हे पाहायचंय. इशारा काय येतोय आम्ही, हा चौकार येतोय अतिशय कडक KDK सुरेख फटका. आणि जीवनदान दिल्यानंतर पाहतोय आपण धुमाळ सरकी ज्या प्रकारे तुटून पडलाय. वैभव माळी नावाचा हा वादळ खेळपट्टीवर आहे. ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध वादळ आला होता शारजाच्या मैदानावर आणि खरोखर त्या मैदानावर वादळ सुद्धा आला होता. 5 मिनिटं सामना थांबला होता, तो त्या वादळाचं नाव होता सचिन तेंडुलकर. तर षटकाची समाप्ती इथे मात्र पूर्ण, 3 षटकाच्या समाप्तीनं धावसंख्या जर पाहिली आपण इथे मात्र आता धावपलकावर 52 धावाचं टार्गेट स्वीकारताना पाहतोय. धावसंख्या 34 आहे आणि इथून मात्र सामना जिंकण्यासाठी अजून 18 धावीची आवश्यकता आहे. 6 चेंडू 18 टीम मीटिंग मोठी आहे आणि टीम मीटिंग करणं गरजेचं आहे पोगाव संघासाठी. कारण की या षटकामध्ये ज्या प्रकारे तुटून पडलंय, जीवनदान मिळा होता त्याचा फायदा घेताना अचूक फायदा उचवलाय फलंदाज वैभव माळी यांनी. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 18 धावीची आवश्यकता आहे. सामना दोन्ही संघासाठी तुल्यबळ स्थितीमध्ये येऊन ठेपलंय. वेळ आहे तोपर्यंत खूप मोठा कामगिरी ज्याच्या माध्यमातून झालेली आहे. हरियाणा रोहतक इथं 15 वर्षाखालील कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं नाव ज्यांनी गाजवलं आहे, ठाणे जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव आणि ग्रामीण विभागातले कुस्तीपट्टू ठाकूरपाडा गाव जर म्हटलं तर निश्चित कुस्तीचा माहेरघर. आणि डबल कोकण केसरी किताबचे 2 वेळेस किताब पटकावणारे दीपकदादा ठाकरे यांचे चिरंजीव यांनीसुद्धा काश्यपदक पटकावलेलं आहे. आणि गौरवची गोष्ट आहे, सलाम असेल त्या कामगिरीबद्दल.
हर्ष दीपक ठाकरे यांचं खूप खूप अभिनंदन। तर आता मात्र सहा चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 18 धावांची आवश्यकता आहे। गोलंदाज अंतिम षटकामध्ये पोगाव संघासाठी कुठल्या गोलंदाजावर विश्वास दाखवतोय संघ नायक? विश्वास आहे, विश्वास दाखवले विश्वासावर, त्यावर खरा उतरतो काही पाहायचंय। म्हणून तर सांगतो मी, परिपक्व अभ्यास ज्यांचं झालेलं आहे, टेनिस क्रिकेट असो की पावसाळी, आमचे एकच दादा आणि दुसरे दादा अल्पेश दादा, ग्रेट ग्रेट भिवंडीचे फक्त समालोचन कक्ष आणि कॉमेंट्री बॉक्स मध्ये दोनच दादा, मोहन दादा कव्वाली मास्टर, ग्रेट व्यक्तिमत्व। आणि हा चेंडू मात्र पाहतो काय घडले, फलंदाज बाद, वाईट, चांगला निर्णय पंचाच, पण वाईड वर मोठा विकेट। वैभव माळी बॅक टू द पवेलियन। क्षणी वाटलं होतं की जीवनाचा फायदा घेतला, पण ना हा नॉन स्ट्राईकला बाद झालाय। वन फोरचा इशारा इथं मात्र येताना पाहतोय आपण। विश्वास यांनी विश्वास दाखवला होता पहिल्या चेंडूवर, पण विकेट मिळाली धावचीच्या स्वरूपात। बबलू टायगर ग्रेट खेळाडू, मी उल्लेख केला होता सकाळी की टेनिस क्रिकेटमध्ये कमी वयामध्ये जे पदार्पण केले खेळाडू आहेत त्यामध्ये बबम हरवलेला आहे। विश्वास सज्ज होताना नवीन फलंदाज खेळपट्टीवर, मोहित नॉनस्ट्राईकला आहे। यास कडक सुरेख फोर्सिंग फटका, लॉंग ऑफच्या वतून ठोकलाय हा षटकार। खडे खडे याला म्हणतात, खडे खडे जागेवरून काय फोर्स केला होता, फोर्स मध्ये शक्ती फटक्यामध्ये अफाट होती। लॉंग ऑफला क्लिअर करणं एवढं सोपं नसते धुमाल सर, तुमच्या फटक्यामध्ये किती ताकद आहे, या ताकदीचा वापर केलाय आणि अतिशय दर्जेदार षटकार वसूल केलाय फलंदाज शिव माळे यांनी। 5-11 असं समीकरण। कोलो टप्प्याचा चेंडू, ही लाईन लेन ठेवावी लागेल। सुरेख अप्रतिम अप्रतिम, लाजवाब चेंडू होता, प्रश्न विचारला गेलं पण सहमत नाही पंच। अविनाश विकेट किपर यांच्या माध्यमातून पाहतोय आपण। 4-11 परत वापसी करताना ज्या प्रकारे फाईट केली होती सारंगाव संघानी, वेले संघाला टाय मध्ये सामना जिंकला होता वेले संघानी। गोलंदाज सज्ज होताना विश्वास, हा चेंडू मात्र परत टाकावा लागेल, हा चेंडू परत टाकावा लागेल स्वेअर लाईन। 4-10 असं समीकरण, सामन्याची उलटी गिनती पाहतोय आपण। शिवम माळी हिरो बनेल का या सामन्यातला? चांगला चेंडू, गतीमध्ये परिवर्तन पाहायला मिळाला, धीमा चेंडू होता, फक्त आणि फक्त एक दुसरी धावण्याचा प्रयत्न केला जातोय आणि सहज आरामात या दोन रन्स इथे मात्र कंप्लीट। 3 चेंडूमध्ये आता सामना जिंकण्यासाठी 8 धावांची आवश्यकता। बॅक टू द बॅक दुसरा सामना धुमाळ सर पाहतोय आपण, अतिशय चांगल्या एक रंगतदार स्थितीमध्ये येऊन टेपले। युवा नेता चषक 2022 दुसरं पर्व आणि दुसऱ्या पर्वाचा पहिला दिवस पाहतोय आपण। अंडर 23 गटातल्या जे सामने आहेत, उद्या आपण ग्रामीण क्रिकेट 12 संघ पाहणार आहोत। यानंतर आजच्या दिवसातला अजून एक मोठा संघ जे ब्राह्मणदेव भाटाले राजेदादा माळी यांचा संघ आहे आणि यावर्षी भन्नाट फॉर्म मध्ये 94 धावा चेस करणारा तो संघ आहे। ओ चांगला चेंडू ड्राईव्ह केलाय, फक्त एक आणि एक दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय पण आवश्यकता होती का, कारण की जर विकेट किपर यांकडे थ्रो केला असता तर निश्चित शिवमचा सारखा फलंदाज बाद झाला असता। 2 चेंडूंनी सामना जिंकण्यासाठी इथून मात्र 6 धावांची आवश्यकता आहे। एका फटक्याचं काम आहे आणि तो फटका कोण मारेल, आणि एका चांगल्या चेंडूचं काम आहे। जर इथं मात्र विकेट प्राप्त झाला शिवम यांचं तर मात्र पोगाव संघ निश्चित विजय संपादन करेल। धावसंख्या पाहतोय आपण, 6 धावांची आवश्यकता आहे 2 चेंडूमध्ये। धावपलकर धावत्या तब्बल 46 2 चेंडू 6। हा चेंडू विश्वास दाखवलं तर संघ नाही का, कारण की रोकायचे होते तब्बल 18
आतापर्यंत खराब बॉलिंग पाहतोय आपण, पण या दोन चेंडू मध्ये हिरो बनेल काय? इथं मात्र गोलंदाज विश्वास समोर शिवम लय भारी बॅटिंग करताना पाहतोय आपण मानकुली संघासाठी। हा चेंडू मात्र परत टाकावा लागेल, स्वेर लाईन दबाव विश्वासवर, दोन चेंडू पाच असं समीकरण। पहिल्या षटकामध्ये अविनाशने ज्या प्रकारे घातक बॉलिंग केली होती त्यानंतर दुसरं षटक चांगलं होतं, तिसऱ्या षटकामध्ये महागडी बॉलिंग आणि इथं मात्र खराब बॉलिंग पाहतोय आपण। दोन पाच हा चेंडू चांगला होता फर्स्टलाय, ओ मात्र इत्र एक की दोन, दोन धावा पूर्ण, एक चेंडू आणि तीन। चेसिंग कंपल्सरी आहे म्हणून सारंगाव संघ स्पर्धेच्या बाहेर गेला। ज्या प्रकारे तीन षटकामध्ये 67 धावांचं टार्गेट होतं, 66 धावापर्यंत मजल मारू शकला, पण एक एक धावेला किती किंमत असते प्रत्येक सामन्यामध्ये हे आपण पाहिलं होतं। आता मात्र तीच परिस्थिती पुन्हा येते या सामन्यामध्ये, एक चेंडू तीन असं समीकरण। छोटासा ब्रेक, जाऊया डीजे कडे। एक चेंडू तीन असं समीकरण आहे। यानंतर जो सामना होणार आहे, टेंबोली संघाने नाणेफेक जिंकलेला आहे, प्रथम या संघाने क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारलेला आहे। सामना संपल्यानंतर लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे। एक चेंडू तीन असं समीकरण आहे। आमचे दीपक दादा भोईर आमच्या व्यासपीठाच्या डाव्या साईडला आहे, चना जोर गरम मसाला। दीपक दादा भोईर माझे खास मित्र आहे सुभाषदा। दीपक दादा ऑर्डर आहे कॉमेंट्री बॉक्स मध्ये, काहीतरी चना जोर गरम मसाला हो जाय। एक चेंडू तीन कंपल्सरी, विश्वास हिरो बनेल काय या चेंडूवर, राउंड द विकेट। ओ हो आणि हा आलाय गोल्डन षटकार, पहिला गोल्डन षटकार। तर सामनावी ठरलाय, इथं मात्र पाहतोय की आपण सागर डोंबिवलीचे कॅप्टन।